नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे। आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 7वी आणि आपला घटक आहे मित्रांनो कोळीण। मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनला प्रेस करा। पाठ 16वा कोळीण कृती 1 तुझ्या परिसरात आढळणाऱ्या कोणत्याही दोन पक्ष्यांचे निरीक्षण कर, आंतरजालावरून इंटरनेटवरून त्याची माहिती मिळव व खालील तक्त्यात लिह। उत्तर पक्षाचे नाव पोपट। पक्षाची माहिती पोपट हा पक्षी हिरव्या रंगाचा असतो व त्याची चोच लाल रंगाची असते। पोपटाला मिट्टू देखील म्हणतात। पोपट बागेतील फळे खातो। झाडाच्या खोडात पोपट गरटे करतो। पोपटाच्या घरास डोली असे म्हणतात। दुसरा पक्षी आहे मित्रांनो कावळा। हा आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे। पक्षाची माहिती कावळा हा पक्षी काळ्या रंगाचा असतो। तो कावकाव असा आवाज करतो। कावळा स्वतः घरटे बांधत नाही। तो कोकिळेच्या घरट्यात आपले अंडे देतो। कावळा हा परिसरातील मृत प्राणी खाऊन परिसर स्वच्छ ठेवण्यास मदत करतो। मित्रांनो मी पोपट आणि कावळा या पक्ष्याविषयी माहिती दिलेली आहे। तुम्ही यापेक्षा इतर तुमच्या परिसरात आढळणाऱ्या पक्ष्याविषयी माहिती लिहू शकता। ते उत्तर सुद्धा तुमचं योग्यच आहे। मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। तुम्ही स्वतः नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनला प्रेस। दोन मारुती चितमपल्ली यांच्या पुस्तकांची नावे लिही। शाळेच्या ग्रंथालयातून त्यापैकी एखादे पुस्तक मिळवून वाच। मित्रांनो या ठिकाणी मारुती चितमपल्ली यांनी लिहिलेल्या काही पुस्तकांची यादी मी देत आहे। तुम्ही सुद्धा या पुस्तकांची यादी मिळवू शकता। तुमचे पुस्तक यापेक्षा वेगळे सुद्धा असू शकतात। पक्षी जाय दिगंतरा, जंगलाचं देणं, रानवाटा, शब्दांचं धन, पक्षीकोश, पाखरमाया ही मारुती चितमपल्ली यांनी लिहिलेली काही पुस्तके आहेत। मित्रांनो खाली शब्दांचे अर्थ शोधून लिहा। ढेकळं, काळ्या मातीचे कठीण गोळे, सोबक, कीटक, सावज, शिकार, भूत, झाकण, शतपाद, गोम आणि कलंडली म्हणजे सांडली। मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनला प्रेस करा। कृती 3 ऋतूंची नावे लिही। मराठी ऋतूंची नावे लिहायची मित्रांनो। वसंत, वसंत नंतर येतो ग्रीष्म, ग्रीष्म नंतर वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर अशा पद्धतीने हे 6 मराठी ऋतू आहेत। मित्रांनो कृती 4 तुझ्या घरामध्ये किंवा आजूबाजूला आढळणाऱ्या कीटकांची नावे पालकांच्या मदतीने मिळव व लिही। उत्तर सोपं आहे। धुरळ, घरमाशी, तनपिसू, नागतोडा, ढेकूण, कोळीण इत्यादी। तुझ्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या विविध बोली भाषेतील प्रमाण शब्दांची यादी कर व त्या शब्दांसाठीचे शालेय माध्यम भाषेतील म्हणजे प्रमाण भाषेतील शब्द। कृती 6 खाली दिलेल्या वाक्यांचा प्रकार ओळखून वाक्य बघा। केवळ वाक्य, केवळ वाक्य म्हणजे असं वाक्य की ज्या वाक्यामध्ये फक्त विधान केलेलं असतं, एकच वाक्य असतं। मिश्र वाक्य यामध्ये एक पूर्ण वाक्य असतं आणि त्यावर अवलंबून असलेलं दुसरं वाक्य असतं। दोन वाक्यच मिश्रण या प्रकारामध्ये असतं आणि संयुक्त वाक्यामध्ये दोन स्वतंत्र वाक्य असतात, ते उभयन्वयी अव्ययन्वयी जोडलेले असतात। आता यात आपल्याला जे 6 वाक्य दिलेले आहेत ती कोणत्या प्रकारचे आहेत या 3 पैकी प्रकार आपला ओळखून लिहायचा आहे। मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा। जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा व मित्रांमध्ये बघा। मित्रांनो पहिलं वाक्य दिलंय राम सकाळी उठतो व अभ्यास करतो। बघा दोन स्वतंत्र वाक्य, राम सकाळी उठतो वाक्य पूर्ण झालं। दुसरं वाक्य अभ्यास करतो म्हणजे या ठिकाणी दोन संयुक्त, दोन केवळ वाक्य आहेत आणि त्यांचं मिळून हा जो प्रकार आहे हा संयुक्त वाक्य। तो रोज सकाळी शाळेत जातो एकच वाक्य आहे, एकच उद्देश आणि एकच विधेय आहे म्हणजे केवळ वाक्य आहे। बघा आणि सकाळी उठला की व्यायाम करतो। बघा व्यायाम करतो आणि सकाळी उठला की अशा पद्धतीने या ठिकाणी एकमेकावर अवलंबून असणारे वाक्य आहे म्हणजे याला आपण मित्र वाक्य म्हणतो। संध्या रोज सकाळी विज्ञानाचा अभ्यास करते साधं विधान आहे बरोबर केवळ वाक्य। ज्योती सकाळी अंगणात पाणी टाकते आणि रोज रांगोळी काढते। बघा अंगणात पाणी टाकते स्वतंत्र वाक्य आणि रोज रांगोळी काढते हे एक स्वतंत्र वाक्य म्हणून याला म्हणायचं मित्रांनो संयुक्त वाक्य प्रकार। शेवटचं वाक्य दिलं या ठिकाणी आकाशात ढग जमा झाले की पावसाला सुरुवात होते। ढग जमा झाले की पावसाला सुरुवात होते। आता पावसाला सुरुवात होते किंवा आकाशात ढग जमा झाले की म्हणजे दोन वाक्य एकमेकावर अवलंबून आहेत, यांना आपण मिश्र वाक्य। मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की कळवा व
कोणत्या प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला हवे आहेत ते सुद्धा सुचवा, आपल्या सूचनांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही स्वतः जरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल ऐकून. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तसेच आपण कम्युनिटी सेक्शन मध्ये डेली जीके क्वेश्चन सुरू केलेले आहेत, त्याचे उत्तर द्या व तुम्हाला त्यामध्ये गिफ्ट लिंक मिळतील त्या सुद्धा मिळवा. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनल.